Hello students, today we have to see the concept of maximum work. We have to see the concept of maximum work after discussing the expression for work done during the isothermal irreversible process. Irreversible process मध्ये जे वर्क होते ते आपण पाहिलेले आहे. Today we have to see the concept of maximum work in reversible process. रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये मॅक्सिमम वर्क आपल्याला मिळते ते पाहूया आणि त्याचा कन्सेप्ट काय आहे. बरोबर आहे, त्याचा कन्सेप्ट काय आहे, कशा प्रकारे आपल्याला मॅक्सिमम वर्क रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये मिळते ते आपल्याला आज डिस्कस करायचं आहे. तर स्टुडंट्स हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या ॲज अ थेअरी ऑफ दिस टॉपिक तुम्हाला नोट डाऊन करायचं आहे. नंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करून देतो. ठीक आहे, 2 मिनिटात तुम्ही ते नोट डाऊन करा. नोट डाऊन केला आहे तुम्ही? आता बघा, याच्या आधी आपण एक इक्वेशन पाहिलेलं आहे. W is equal to minus P external into delta V. हे इक्वेशन आपण बघितलेलं आहे. This is the equation of work done during the isothermal irreversible process. Isothermal irreversible process. तर isothermal irreversible process मध्ये irreversible process मध्ये जे वर्क मिळते आपल्याला त्याचा फॉर्म्युला आहे W is equal to minus P external into delta V. आता हे जे इक्वेशन आहे या इक्वेशन मध्ये आपल्याला जे वर्क मिळते, बरोबर आहे, वर्क मिळते अशा प्रकारचं आपण सिलेंडर घेतलं होतं. इथे आपण सिलेंडर मध्ये गॅस enclose केला होता. गॅस इज enclosed in a cylinder fitted with rigid movable piston. तर जेव्हा एक्सपान्शन झालं तेव्हा इथे व्हॉल्यूम V1 होता, हा व्हॉल्यूम V1 आणि नंतर व्हॉल्यूम चेंज झाल्यानंतर हा V2 झाला. म्हणजे एक्सपान्शन झाल्यानंतर पिस्टन या पॉइंट वरून या पॉइंट वर गेलं म्हणजे इथे V2. तर हा जो एक्सपान्शन झाला यामध्ये चेंज इन व्हॉल्यूम झाला डेल्टा V, चेंज इन व्हॉल्यूम डेल्टा V. आणि जे एक्सटर्नल प्रेशर आपण पाहिलं होतं ते प्रेशर P एक्सटर्नल म्हटलं होतं आपण. टुगेदर दे गिव्स द वर्क डन आणि त्यावरून आपल्याला हा फॉर्म्युला मिळाला होता मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V. मायनस साइन कशावरून आलं होतं? बिकॉज सिस्टीम वर्क अपॉन द सराउंडिंग अँड doing this work the system loses energy and that loss of energy is shown by this negative sign. So this was the work done obtained during the isothermal process. Isothermal means delta T is equal to 0. Isothermal process मध्ये आपल्याला हे वर्क मिळालं. त्यासोबतच irreversible process होती, बरोबर आहे. म्हणजे पिस्टन आता खाली येणार नाही. अशा वेळेस जे वर्क मिळते त्याला म्हटलं होतं आपण इरिव्हर्सिबल वर्क डन ड्यूरिंग इरिव्हर्सिबल आयसोथर्मल प्रोसेस. हे वर्क होतं. आता हे जे वर्क आहे हे वर्क कशावर डिपेंड करते? P एक्सटर्नल. कशावर डिपेंड करते? P एक्सटर्नल, बरोबर आहे. P एक्सटर्नल जितकं जास्त एक्सटर्नल प्रेशर येईल त्याच्यानुसार हे वर्क होणार. म्हणून म्हटलंय द वर्क डन is governed by the P external, that is the opposing force. बरोबर आहे, हा अपोजिंग फोर्स आहे. जो एक्सटर्नल प्रेशर आहे त्याला म्हटलं होतं आपण अपोजिंग फोर्स. काय म्हटलं होतं? अपोजिंग फोर्स. आणि पिस्टनला वर ढकलण्याचं काम करते त्याला म्हणतो आपण ड्रायव्हिंग फोर्स. जो ड्रायव्हिंग फोर्स कन्स्टिट्यूट केला जाते तो कोण कन्स्टिट्यूट करते? प्रेशर ऑफ द गॅस. P गॅस म्हणजे pressure of the gas constitute the driving force. हा झाला ड्रायव्हिंग फोर्स. म्हणजे हा वरून खाली पिस्टन ढकलत असेल
the force which drives the piston upward, that is called as the driving force. आणि त्या पिस्टनला वर जाण्यापासून थांबवणारा, the force which tries to stop the motion of piston, that is known as opposing force. त्याला काय म्हणतो आपण? opposing force. येतं लक्षात? हा जो opposing force आहे, म्हणजे वरून जितकं प्रेशर टाकण्यात येईल तितकंच प्रेशर खालून काय होणार? अप्लाय होणार. म्हणजे जितकं जास्त वर बाहेरचं प्रेशर आहे P एक्सटर्नल जितकं जास्त तितकंच P ऑफ द गॅस, प्रेशर ऑफ द गॅस जास्त राहील. प्रेशर ऑफ द गॅस जास्त तर मूवमेंट ऑफ पिस्टन सुद्धा जास्त होईल, म्हणजे वर्क डन जास्त होईल. बरोबर आहे? म्हणून म्हणतो आपण वर्क डन इज गव्हर्न बाय द opposing force. Work done W is governed by the opposing force, and that opposing force is P external. याच्यावरून सांगू शकतो आपण की P external जास्त तर वर्क सुद्धा जास्त. काय म्हटलं आपण? if P external is greater, then the work is also greater. बरोबर आहे? वर्क will be more. म्हणजे P external जास्त, opposing force याला आपण opposing force म्हणू. opposing force जास्त तर वर्क डन सुद्धा करणार जास्त. म्हणून आपण पहिला पॉइंट पाहिला होता. कोणता पॉइंट पाहिला होता आपण? की W is equal to minus P external into delta V shows that the work done is governed by the P external, that is the opposing force. बरोबर आहे? opposing force. आता सेकंड पॉइंट होता larger the P external, larger the P external, more work will be done, more work will be done, more work will be done. हे प्रेशर जितकं जास्त तितकंच काय होणार? वर्क. बरोबर आहे? वर्क केव्हा होते? जेव्हा प्रेशर किंवा फोर्स अप्लाय केला जाते पिस्टनवर आणि हे जे पिस्टन आहे सिस्टीम, बरोबर आहे, पिस्टन डिस्प्लेस होते या व्हॉल्यूम पासून तर या व्हॉल्यूम पर्यंत डिस्प्लेस होते. बरोबर आहे? म्हणजे फोर्स, ड्रायव्हिंग फोर्स आणि हे डिस्प्लेसमेंट याचं मल्टिप्लिकेशन म्हणजे काय होते? वर्क. हे आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. बट इन दिस लेक्चर what we are discussing here, we are discussing that larger the opposing force म्हणजे larger the P external, more work is done, more work will be done. ठीक आहे? तर हे पाहिलं आपण की जितकं जास्त P external राहणार म्हणजे जितका जास्त opposing force राहणार पिस्टनवर जितका जास्त opposing force राहणार तितकं जास्त काय होणार? वर्क होणार. बरोबर? त्यानंतर जर सपोज एखादं सिलेंडर आहे आणि या सिलेंडरवर काय राहील? हा गॅस, सपोज the gas is enclosed in a cylinder and there is a piston here. Piston is fixed in this cylinder. piston. आता या पिस्टनवर फोर्स नाही. बरोबर आहे? म्हणजे ऑपोजिंग फोर्स 0 आहे. ऑपोजिंग फोर्स 0 आहे. तसं ही कंडिशन फक्त व्हॅक्यूम मध्ये येते. आपण व्हॅक्यूम मध्ये पाहिलं की काय होते? फ्री एक्सपान्शन होते. काय होते? फ्री एक्सपान्शन. व्हॅक्यूम मध्ये काय होते? फ्री एक्सपान्शन का बरं होते? कारण P एक्सटर्नल काय राहते? 0 राहते. P एक्सटर्नल काय राहते? 0. म्हणजे ऑपोजिंग फोर्स. P एक्सटर्नल मीन्स काय होते? ऑपोजिंग फोर्स जेव्हा 0 असेल, P एक्सटर्नल 0 असेल, म्हणजे जर आपण इक्वेशन मध्ये व्हॅल्यू टाकून पाहिली -P एक्सटर्नल इनटू डेल्टा V, जर इथे 0 व्हॅल्यू टाकली आपण पुटअप केली डेल्टा V, तर काय होणार? वर्क कसं येणार? 0. म्हणजे if the opposing force is 0 or if the P external is 0, then no work will be done. म्हणजे सिस्टीम वर्क करू शकणार नाही. बरोबर आहे? तर व्हॅक्यूम मध्ये तेच होते. ऑपोजिंग फोर्स नाही राहत म्हणजे प्रेशर नाही राहत, प्रेशर 0 राहते, म्हणून त्या ठिकाणी वर्क होत नाही. म्हणून फ्री एक्सपान्शन होते, वर्क होणार नाही. तसंच या पिस्टनवर जर समजा प्रेशर नाही आहे तर गॅस एक्सपांड होईल. बरोबर आहे? पण वर्क होणार नाही.
बरोबर आहे. तर अशा प्रकारे आतापर्यंत आपण काय पाहिलं, आतापर्यंत आपण पाहिलं की W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही हा जो फॉर्म्युला आहे, या फॉर्म्युलामध्ये हे जे चेंज इन व्हॉल्यूम आहे हे सुद्धा कशावर अवलंबून आहे, पी एक्सटर्नल किती राहते, आणि वर्क होणं सुद्धा कशावर डिपेंड करते, पी एक्सटर्नल वर. म्हणून पहिला पॉइंट लिहिला होता की W वर्क डन इज गव्हर्न बाय पी एक्सटर्नल, दॅट इज द अपोजिंग फोर्स. मग सेकंड पॉइंट मध्ये सांगितलं आपण की जितका जास्त अपोजिंग फोर्स राहणार म्हणजे पी एक्सटर्नल राहणार तितकं जास्त काय होणार, वर्क होणार. आणि आपण हेही अज्युम केलं की जर समजा इन केस अपोजिंग फोर्स हा जर 0 राहिला तर वर्क होणार नाही. मग नेक्स्ट पॉइंट मध्ये म्हणतो आपण विथ द इंक्रीज ऑफ अपोजिंग फोर्स फ्रॉम 0 मोर वर्क इज नीडेड बाय द सिस्टीम. मग जर सपोज आपण काही वेट इथे पुटअप करत गेलो, थोडं वेट जर पुटअप करत गेलो, 0 न्यूटनचा तो 1 न्यूटन होत गेला, 2 न्यूटन होत गेला, 3 न्यूटन होत गेला, 4 न्यूटन होत गेला, म्हणजे काय होऊन राहिला, हे जे अपोजिंग फोर्स आहे, अपोजिंग फोर्स म्हणजे काय, पी एक्सटर्नल. अपोजिंग फोर्स मीन्स काय ते, पी एक्सटर्नल. हे जर वाढत गेलं 0 फ्रॉम 0 इथे लिहिलं आहे पण विथ द इंक्रीज ऑफ अपोजिंग फोर्स पी एक्सटर्नल फ्रॉम 0 मोर वर्क इज नीडेड बाय द सिस्टीम टू ओव्हरकम द अपोजिंग फोर्स. म्हणजे या अपोजिंग फोर्सला ओव्हरकम करण्यासाठी या सिस्टीमला जास्त वर्क करावं लागेल, म्हणजेच प्रेशर ऑफ द गॅस सुद्धा इन्क्रीज व्हावा लागेल. बरोबर आहे. अदरवाइज काय होणार की हे जर अपोजिंग फोर्स जर वाढला तर पिस्टन खाली येणार म्हणजे कॉम्प्रेशन होणार. बट वी आर नॉट डिस्कसिंग दिस टॉपिक फॉर द केस ऑफ कॉम्प्रेशन, वी आर डिस्कसिंग दिस टॉपिक फॉर द केस ऑफ एक्सपान्शन. म्हणजे एक्सपान्शन साठी आपण हा टॉपिक पाहताय, एक्सपान्शनच्या केस साठी आपण कन्सेप्ट ऑफ मॅक्सिमम वर्क पाहताय. म्हणून जर समजा 0 च्या पेक्षा जास्त जर हा अपोजिंग फोर्स म्हणजे हा अपोजिंग फोर्स पिस्टनवरचा बाहेरचा फोर्स जर 0 पेक्षा वाढत गेला तर काय होईल, प्रेशर ऑफ द गॅस सुद्धा वाढेल टू डू द मोर वर्क अँड टू ओव्हरकम दिस फोर्स. म्हणजे या फोर्सला नलिफाय करण्यासाठी, न्यूट्रलाइज करण्यासाठी हा जो प्रेशर ऑफ द गॅस आहे, प्रेशर ऑफ द गॅस हा सुद्धा वाढत जाईल. बरोबर आहे. म्हणून म्हटलंय विथ एन इंक्रीज ऑफ द अपोजिंग फोर्स फ्रॉम 0 more work is done by the system. When the opposing force reaches to its maximum value, system performs the maximum work. हा नेक्स्ट पॉइंट आहे. बरोबर आहे. म्हणजे 0 पेक्षा जास्त जर वाढत गेला तर सिस्टीम सुद्धा तिचा फोर्स म्हणजे हे जे गॅस आहे त्याचा सुद्धा ड्रायव्हिंग फोर्स, याला ड्रायव्हिंग फोर्स म्हणतो आपण, या प्रेशरला ड्रायव्हिंग फोर्स, आणि ह्या बाहेरच्या प्रेशरला काय म्हटलं आपण, अपोजिंग फोर्स. इथे लिहिलं आहे अपोजिंग फोर्स. बरोबर आहे. 0 पेक्षा जास्त जर अपोजिंग फोर्स वाढत गेला तर हा ड्रायव्हिंग फोर्स सुद्धा वाढेल. बरोबर आहे. हे पाहला आपण. आणि ज्यावेळेस हा जो ड्रायव्हिंग फोर्स आहे, ड्रायव्हिंग फोर्स जेव्हा 0 पेक्षा वाढत जाईल आणि सपोज हा अपोजिंग फोर्स आहे आणि हा काय ड्रायव्हिंग फोर्स, हा सपोज 10 न्यूटन आहे. किती आहे, 10 न्यूटन. बरोबर आहे. म्हणजे हा झाला मॅक्सिमम. बरोबर आहे. मॅक्सिमम ऑफ मॅक्सिमम झाला. मग हा जर 0 पेक्षा वाढत आहे, 0 पासून 1 न्यूटन, त्यानंतर 2 न्यूटन, त्यानंतर 3 न्यूटन, नंतर 4 न्यूटन वाढून राहिला, 0 पेक्षा जास्त होऊन राहिला. हा 0 न्यूटन पेक्षा 1 न्यूटन, 2 न्यूटन, 3 न्यूटन, 4 न्यूटन आणि हा 9 न्यूटन. नंतर मॅक्सिमम झाला का हा 9, पण 9.999999 न्यूटन हा जर झाला, 9.9999 न्यूटन जर झाला हा फोर्स, तर त्याला म्हणू शकतो आपण की अपोजिंग फोर्स आता काय आहे, इट रिचेस टू मॅक्सिमम व्हॅल्यू. का बरं मॅक्सिमम म्हटलं? सर तुम्ही म्हणाल की सर इथे 10 न्यूटनला तुम्ही मॅक्सिमम म्हणत आहात आणि इथे सुद्धा मॅक्सिमम म्हणत आहात, असं का बरं? तर माझं हे म्हणणं आहे की जर सपोज मॅक्सिमम म्हणजे 10 पेक्षा जास्त जर झाला तर काही पिस्टन खाली येऊन जाईल आणि कॉम्प्रेशन, पण आपण हे कॉम्प्रेशन साठी डिस्कस करत नाहीये. म्हणून
कॉम्प्रेशन तर झालं नाही पाहिजे, पण याची व्हॅल्यू मॅक्सिमम असली पाहिजे आणि ती 10 पेक्षा कमी असली पाहिजे. 10 पेक्षा कमी असली पाहिजे. आपण एक्झाम्पल साठी हा व्हॅल्यू घेत आहे, असं काही नाही की हा फिक्स व्हॅल्यू आहे. एक्झाम्पल साठी घेत आहे. 10 न्यूटन मॅक्सिमम आहे, पण 10 च्या खाली किती मॅक्सिमम होणार? 9.9999 न्यूटन हे मॅक्सिमम व्हॅल्यू झाली कोणाची? ऑपोजिंग फोर्सची. जर हे केस राहिली तर कॉम्प्रेशन होणार नाही, बरोबर आहे. आणि म्हणून याला म्हणतो आपण ही मॅक्सिमम व्हॅल्यू आहे ऑपोजिंग फोर्सची. मग आता याच्यामध्ये पाहिलं आपण की ही मॅक्सिमम व्हॅल्यू रीच झाल्यानंतर सिस्टीमला सुद्धा याची व्हॅल्यू म्हणजे सिस्टीमला सुद्धा काय करावं लागेल? मॅक्सिमम वर्क टू ओव्हरकम दिस ड्रायव्हिंग फोर्स, बरोबर आहे. ड्रायव्हिंग फोर्स टू ओव्हरकम द अपोजिंग फोर्स. ड्रायव्हिंग फोर्स 10 न्यूटन आहे. 10 न्यूटन च्या कंपॅरिझन मध्ये हा सुद्धा खूप जास्त झाला, म्हणजे अपोज करण्यासाठी हा सुद्धा त्याच्या लेवलला झाला, बरोबर आहे. 9.9999 न्यूटन, बरोबर आहे. मग इतका सगळा अपोजिंग फोर्सला ओव्हरकम करण्यासाठी हा सुद्धा मॅक्सिमम होईल, म्हणजे 10 न्यूटन होणार आणि काय करेल? पिस्टनला मूव्ह करेल, बरोबर आहे. तर अशा प्रकारे हा पॉइंट बघा इथे. व्हेन द अपोजिंग फोर्स रिचेस टू इट्स मॅक्सिमम व्हॅल्यू द सिस्टीम परफॉर्म्स द मॅक्सिमम वर्क. अशी व्हॅल्यू आल्यानंतर मग मॅक्सिमम वर्क केला जाईल, बरोबर आहे. दस इथे लिहिलंय दस व्हेन द अपोजिंग फोर्स बिकम ग्रेटर दॅन द ड्रायव्हिंग फोर्स. एक केस घेऊ आपण की याला का बरं मॅक्सिमम म्हटलंय आपण याच्या कंपॅरिझन मध्ये. जर सपोज पी एक्सटर्नललाच काय म्हणतो आपण? अपोजिंग फोर्स. जर काय झाला? ग्रेटर झाला. काय झाला? ग्रेटर झाला. कशापेक्षा ग्रेटर झाला? पी ऑफ द गॅस, प्रेशर ऑफ द गॅस, ज्याला आपण ड्रायव्हिंग फोर्स म्हणतो. जर हा ग्रेटर झाला म्हणजे केस हा जर 10 न्यूटन आहे आणि हा जर 11 न्यूटन झाला तर आपण काय म्हणतो? पी एक्सटर्नल इज ग्रेटर दॅन द प्रेशर ऑफ द गॅस. पी एक्सटर्नल और अपोजिंग फोर्स इज ग्रेटर दॅन द प्रेशर ऑफ द गॅस. म्हणजे पी एक्सटर्नल जर 11 न्यूटन झाला आणि ड्रायव्हिंग फोर्स किती आहे? फक्त 10 न्यूटन. तर या केस मध्ये म्हणतो आपण की when the opposing force becomes greater than the driving force the process gets reverse. प्रोसेस काय होऊन जाते? रिव्हर्स होऊन जाते. प्रोसेस गेट्स द रिव्हर्स, बरोबर आहे. प्रोसेस काय होऊन जाते? रिव्हर्स होऊन जाते. म्हणजे हा अपोजिंग फोर्स जर ही कंडिशन आली 11 न्यूटन हा जास्त झाला आणि हा कमी झाला तर कॉम्प्रेशन काय होऊन जाणार? कॉम्प्रेशन होईल. म्हणून इतका ग्रेटर व्हायला नको, बरोबर आहे. इतका ग्रेटर व्हायला नको, कारण कॉम्प्रेशन होऊन जाईल, पिस्टन खाली येऊन जाईल. येता लक्षात? म्हणून हे पिस्टन खाली येऊन जाईल, म्हणून ही केस यायला नको, बरोबर आहे. म्हणून पुढे म्हटलंय सिन्स द अपोजिंग फोर्स कॅनॉट बी ग्रेटर दॅन ड्रायव्हिंग फोर्स. सिन्स द अपोजिंग फोर्स कॅनॉट बी ग्रेटर दॅन द ड्रायव्हिंग फोर्स. म्हणून हा जो फोर्स आहे तो ग्रेटर होऊ शकत नाही. म्हणजे 11 न्यूटन आणि हा 10 न्यूटन अशी कंडिशन येऊ शकत नाही. जर अशी कंडिशन आली हा पी एक्सटर्नल किंवा अपोजिंग फोर्स ग्रेटर आहे कोणापेक्षा? ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे प्रेशर ऑफ द गॅस पेक्षा हा ग्रेटर आहे, तर काय होते? कॉम्प्रेशन होते, बरोबर आहे. पण आपण हा टॉपिक पाहताय एक्सपान्शन साठी, म्हणून हे कंडिशन येऊ शकत नाही. म्हणजे अपोजिंग फोर्स कॅनॉट बी ग्रेटर दॅन द ड्रायव्हिंग फोर्स. इट शुड बी मॅक्सिमम. हा मॅक्सिमम होऊ शकते, म्हणजे 9.999 न्यूटन इतका होऊ शकते 10 न्यूटनच्या कंपॅरिझन मध्ये. ड्रायव्हिंग फोर्सच्या कंपॅरिझन मध्ये अपोजिंग फोर्स या कंडिशनला नाही जाऊ शकत. इट कॅनॉट बी ग्रेटर दॅन द ड्रायव्हिंग फोर्स. इट शुड रीच टू इट्स मॅक्सिमम व्हॅल्यू. हे मॅक्सिमम व्हॅल्यू आहे 9.99 ॲज कम्पेअर्ड टू 10 न्यूटन, बरोबर आहे. हे मॅक्सिमम व्हॅल्यू आहे, पण ग्रेटर होऊ शकत नाही. येता लक्षात? बघून घ्या एक वेळा पॉइंट बघून घ्या. स्टुडंट्स, व्हॉट वी हॅव डिस्कस अंटिल नाउ. आतापर्यंत काय पाहिलं आपण की W = -P ΔV.
W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. ह्या इक्वेशन मध्ये पी एक्सटर्नल काय करते, वर्कला गव्हर्न करते. मीन्स वर्क डन कोणामुळे आहे, पी एक्सटर्नल मुळे आहे, आणि डेल्टा व्ही सुद्धा पी एक्सटर्नल मुळे आहे. म्हणजे पी एक्सटर्नल जितका जास्त म्हणजे अपोजिंग फोर्स जितका जास्त, त्याला आपण पी एक्सटर्नल म्हणतो. म्हणजे अपोजिंग फोर्स हा जितका जास्त तितका वर्क डन जास्त, बरोबर आहे. आणि जर समजा हा 0 असेल तर वर्क डन सुद्धा काय राहते, 0 राहते, बरोबर आहे. हे सांगितलं. मग 0 च्या कंपॅरिझन मध्ये जर समजा पी एक्सटर्नल वाढत गेला, 1 न्यूटन 2 न्यूटन असं जर वाढत गेला, तर हे जे ड्रायव्हिंग फोर्स आहे, ड्रायव्हिंग फोर्स अपोजिंग फोर्स जर 0 पेक्षा जास्त वाढत गेला, असं वाढत गेला, तर ड्रायव्हिंग फोर्स सुद्धा वाढत जाईल. 1 न्यूटन 2 न्यूटन 3 न्यूटन, बरोबर आहे. मग आपण आणखी डिस्कस केलं की हा याच्या मॅक्सिमम व्हॅल्यूला रीच करेल, पण हा ड्रायव्हिंग फोर्स पेक्षा जास्त होऊ शकत नाही, बरोबर आहे. अशी कंडिशन नाही येऊ शकत की अपोजिंग फोर्स 11 न्यूटन झाला आणि ड्रायव्हिंग फोर्स 10 न्यूटन आहे, अशी कंडिशन येऊ शकत नाही. कारण अशा वेळेस काय होणार, कॉम्प्रेशन होणार, आणि आपण कन्सेप्ट पाहत आहे एक्सपान्शन साठी, तर हे या केस मध्ये एक्सपान्शन होत नाही. म्हणून हा ग्रेटर नाही होऊ शकत, पण काय होऊ शकते, मॅक्सिमम व्हॅल्यूला जाऊ शकते. इट शुड रीच टू इट्स मॅक्सिमम व्हॅल्यू. अपोजिंग फोर्सची मॅक्सिमम व्हॅल्यू काय रे, 9.99 ॲज कम्पेअर्ड टू ड्रायव्हिंग फोर्स, बरोबर आहे. मग नंतर आपण नेक्स्ट पॉइंट म्हटलं, इफ द प्रेशर ऑफ P ऑफ द गॅस डिफर्स फ्रॉम, इफ द प्रेशर P ऑफ द गॅस डिफर्स फ्रॉम P एक्सटर्नल, हा जो प्रेशर ऑफ द गॅस आहे हा आणि P एक्सटर्नल यांच्यामध्ये डिफरन्स किती आहे. P प्रेशर ऑफ द गॅस, प्रेशर P ऑफ द गॅस डिफर्स फ्रॉम P एक्सटर्नल बाय व्हेरी स्मॉल क्वांटिटी, दॅट इज डेल्टा P, बरोबर आहे. हा जास्त आहे, P ऑफ द गॅस काय आहे, जास्त आहे ॲज कम्पेअर्ड टू P एक्सटर्नल. पण किती ना जास्त आहे ते कॅल्क्युलेट करण्यासाठी काय करतो आपण, P ऑफ द गॅस म्हणजे P मायनस काय ना P एक्सटर्नल, दॅट इज इक्वल टू डेल्टा P, बरोबर आहे. इथे पहा, P ऑफ द गॅस, प्रेशर ऑफ द गॅस म्हणजे ड्रायव्हिंग फोर्स हा किती आहे, जास्त आहे कोणापेक्षा, P एक्सटर्नल पेक्षा, म्हणजे अपोजिंग फोर्स पेक्षा. तर यांच्यामधला डिफरन्स, बरोबर आहे, दे डिफर बाय व्हेरी स्मॉल क्वांटिटी, दॅट इज डेल्टा P, दॅट इज डेल्टा P. जर समजा हे इक्वेशन आणखी सॉल्व केलं, देअरफॉर तर P एक्सटर्नल इज इक्वल टू काय होणार, P मायनस डेल्टा P, बरोबर आहे. P एक्सटर्नलला आपण तिकडे नेलं आणि डेल्टा P ला इकडे आणलं, तर काय होणार, P मायनस डेल्टा P, दॅट इज इक्वल टू P एक्सटर्नल. ही जी व्हॅल्यू आहे, ही व्हॅल्यू आपण जर समजा W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V, हे जे आपलं पहिलं इक्वेशन आहे, या इक्वेशन मध्ये जर P एक्सटर्नल ची व्हॅल्यू आपण ही पुटअप केली, तर काय येणार, W इज इक्वल टू मायनस P मायनस डेल्टा P इंटू डेल्टा V. हे W इज इक्वल टू मायनस P मायनस डेल्टा P इंटू डेल्टा V, हे इक्वेशन आपल्याला मिळेल, बरोबर. हे इक्वेशन मिळाल्यानंतर आपल्याला माहित आहे की आपल्याला हे मॅक्सिमम का बरं मिळेल, बरोबर आहे, कारण डेल्टा P काय व्हायला म्हणजे स्मॉल. इथे बघूया आपण, W इज इक्वल टू मायनस P मायनस डेल्टा P इंटू डेल्टा V. जर सपोज P एक्सटर्नल म्हणजेच काय होते, P मायनस डेल्टा P, ही व्हॅल्यू जास्त आली पाहिजे, बरोबर आहे. जास्त केव्हा येईल, सपोज 10 न्यूटन आहे, 10 न्यूटन मायनस जर समजा आपण काय केलं 2, 10 मायनस 2 किती येणार, 8 न्यूटन, ठीक आहे. 10 मायनस जर 3 न्यूटन केलं आपण तर 7, बरोबर आहे.
10 न्यूटन मायनस 1 जर केलं तर किती येते 9 न्यूटन. याच्यावर दिसून येते कोणती व्हॅल्यू घ्यायची स्मॉल, तर काय येते मॅक्सिमम म्हणजे अपोजिंग फोर्स येते. लार्जर द फोर्स लार्जर मोर विल बी द वर्क. तर 1 2 3 पेक्षा स्मॉल कोणती आहे 1 आहे, म्हणजे डेल्टा पी ची व्हॅल्यू जर स्मॉलेस्ट असेल तर वर्क डन काय ना लार्जर. बरोबर आहे. जर समजा डेल्टा पी ची व्हॅल्यू स्मॉल असेल तर पी एक्सटर्नल जो आहे पी एक्सटर्नल हा लार्जर राहील आणि त्यामुळे एक्सटर्नल प्रेशर म्हणजे अपोजिंग फोर्स जर जास्त राहिला तर वर्क सुद्धा काय होते मोर होते, जास्त होते. बरोबर आहे. इथे लक्षात हे समजून राहिलं तुम्हाला की 1 2 3 स्मॉलेस्ट व्हॅल्यू घेतल्या, पण या स्मॉल व्हॅल्यू पैकीही जर आपण स्मॉलेस्ट घेतली डेल्टा पी ची व्हॅल्यू स्मॉलेस्ट घेतली, हे पी आहे आणि हे डेल्टा पी च्या व्हॅल्यू आहे, हे पी च्या व्हॅल्यू आहे, हा डेल्टा पी च्या व्हॅल्यू. समजा डेल्टा पी ची व्हॅल्यू जर स्मॉलेस्ट घेतली तर काय होणार अपोजिंग फोर्स काय ना लार्जर येणार. लार्जर द अपोजिंग फोर्स मोर विल बी द वर्क. बरोबर. तर अशा प्रकारे मग तुम्ही म्हणाल सर 0 घ्या. डेल्टा पी ची व्हॅल्यू जर 0 घेतली आपण 1 च्या आधी 0 जर घेतली तर 0 पी मायनस 0 जेवढं प्रेशर आहे तेवढंच राहील. पण जर समजा आपण असा जर विचार केला की हे पिस्टन आहे, इथून जेवढा इथे 10 न्यूटन आहे आणि इथे 10 न्यूटन आहे, म्हणजे या दोघांमधला डिफरन्स किती होईल डेल्टा पी किती येणार 0. म्हणजे डेल्टा पी जर 0 झाला तर हे दोन्ही प्रेशर पी एक्सटर्नल आणि प्रेशर ऑफ द गॅस इक्वल होणार. आणि इक्वल जर असेल म्हणजे डेल्टा पी जर 0 असेल तर त्यावेळेस कोणती स्टेट राहणार इक्विलिब्रियम, म्हणजे पिस्टन मूव्ह होणार नाही आणि वर्क होणार नाही. बरोबर. तर अशा प्रकारे तर वर्क मॅक्सिमम केव्हा मिळते आपल्याला जेव्हा डेल्टा पी म्हणजे द डिफरन्स बिटवीन द अपोजिंग फोर्स अँड ड्रायव्हिंग फोर्स हा किती राहील डेल्टा पी राहील आणि तो स्मॉलेस्ट राहील, तेव्हा मॅक्सिमम वर्क मिळेल आपल्याला. काय मिळेल मॅक्सिमम वर्क मिळेल. हे लक्षात येतंय तुम्हाला. तर अशा प्रकारे मॅक्सिमम वर्क येण्यासाठी डेल्टा पी काय असला पाहिजे स्मॉलेस्ट. डेल्टा पी काय असला पाहिजे स्मॉलेस्ट. Thus the work would be maximum when delta p is smallest and p external must be infinitesimally smaller than the driving force. आता पाहिलं होतं आपण ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे प्रेशर ऑफ द गॅस आणि अपोजिंग फोर्स म्हणजे काय ते पी एक्सटर्नल म्हणजे पिस्टन वरचं प्रेशर. सपोज हे जर पिस्टन असेल तर इथे अपोजिंग फोर्स आहे ज्याला आपण पी एक्सटर्नल म्हणतो, जे पिस्टनवर प्रेशर लागते. आणि हा गॅस आहे तर गॅसचं जे प्रेशर राहील त्याला आपण प्रेशर ऑफ द गॅस म्हणजे ड्रायव्हिंग फोर्स म्हणतो. हे लक्षात ठेवायचं. आता ड्रायव्हिंग फोर्सची व्हॅल्यू आपण 10 न्यूटन घेतली होती आणि अपोजिंग फोर्सची व्हॅल्यू 9.9999 न्यूटन घेतली होती. बरोबर आहे. तर ही जी व्हॅल्यू आहे यांच्याशी कंपेअर करा आणि सांगा ही कशी आहे इन्फायनाइटेसिमली स्मॉलर दॅन द ड्रायव्हिंग फोर्स. आणि जर असं असेल तर आपल्याला काय मिळते मॅक्सिमम वर्क. बरोबर आहे. आता प्रश्न हाच पडते आणि हेच आपल्याला कळत नाही की मॅक्सिमम वर्क कसं काय मिळते, कसं काय मिळत असते. तर जर इथे बघितलं आपण की हे जर कंडिशन असेल की यांच्यामधला डिफरन्स जो आहे 0.11 चा जो डिफरन्स आहे. बरोबर आहे. हा जो डिफरन्स आहे 0.1 चा हा डिफरन्स कसा आहे इन्फायनाइटेसिमली स्मॉलर आहे आणि हा डिफरन्स असेल तर काय ते पिस्टन प्रेशर ऑफ द गॅस ज्याला ड्रायव्हिंग फोर्स म्हटलाय, हा ड्रायव्हिंग फोर्स काय करेल या पिस्टनला ड्राईव्ह करेल बाय स्मॉल व्हॉल्यूम. बरोबर आहे. आणि पिस्टन ड्राईव्ह केलं की व्हॉल्यूम काय होणार व्हॉल्यूम चेंज झाला की परत काय होऊन जाणार हे दोन्ही ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्स इक्वल होऊन जाणार. बरोबर आहे. म्हणजेच दोन्ही प्रेशर ऑफ पी एक्सटर्नल आणि प्रेशर ऑफ द गॅस काय होऊन जाणार इक्वल होऊन जाणार. आणि प्रेशर जर इक्वल असेल तर इथे काय मेंटेन झालं इक्विलिब्रियम. मग परत 0 प्रेशर झालं दोन्ही साईडचं. बरोबर म्हणजे दोन्ही
प्रेशर ऑफ द गॅस आणि अपोजिंग प्रेशर म्हणजे पी एक्सटर्नल इक्वल जेव्हा झालं तेव्हा इक्विलिब्रियम झालं, म्हणजेच काय म्हणणार थोड्या वेळासाठी पिस्टन स्टॉप होऊन जाईल, मुवमेंट स्टॉप होईल पिस्टनची, परत अपोजिंग प्रेशर वाढेल आणि मग ड्रायव्हिंग फोर्स वाढेल, अपोजिंग फोर्स वाढेल, ड्रायव्हिंग फोर्स वाढेल, परत काय होणार पिस्टनची मुवमेंट होणार. म्हणजे अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर या थोड्याशा डिफरन्समुळे काय ते प्रोसेस रिव्हर्स होऊ शकते. रिव्हर्स होते रिअलिटीमध्ये प्रॅक्टिकली हे जे पिस्टन आहे हे रिव्हर्स होत नाही, पण हा जो डिफरन्स आहे, छोटासा डिफरन्स आहे दोन प्रेशर मधला, याच्यामुळे असं म्हणू शकतो आपण की प्रोसेस कॅन बी रिव्हर्स ॲट एनी पॉइंट. कोणत्याही पॉइंटला प्रोसेस रिव्हर्स होऊ शकते, बरोबर आहे. आणि रिव्हर्सिबल प्रोसेस तुम्हालाही माहिती आहे इमॅजिनरी आहे, प्रॅक्टिकली ती होत नाही पण इमॅजिनरी आहे. पण इमॅजिन जर केलं तर हे जे सिलेंडर आहे हे सिलेंडर काय होऊ शकते रिव्हर्सिबल प्रोसेसमुळे थोडं मूव्ह होणार, थोडं स्टेप बाय स्टेप मूव्ह होणार, बरोबर आहे. म्हणजे ए पॉइंटला पहिल्यांदा वर्क होणार, नंतर लगेच ए डॅश पॉइंटला वर्क होणार, लगेच ए डबल डॅश पॉइंटला वर्क होणार. म्हणजे रिव्हर्सिबल प्रोसेस येऊ काय होणार वर्क होणार. म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल आपण जर समजा 10 किलोमीटर आपल्याला पायी जायचं आहे, 10 किलोमीटर जर तुम्ही धावले तर खूप जास्त एनर्जी लॉस होऊ शकते, तुमची तब्येत खराब होऊ शकते, बरोबर आहे. पण तेच जर तुम्ही थोड्या अंतरावर बसत गेले, थोड्या अंतरावर बसत जर गेले तुम्ही, तर थोड्या अंतराने काय होईल आपली एनर्जी लॉस होणार नाही, बरोबर आहे. जास्त एनर्जी लॉस होणार नाही आणि आपण आपली तब्येत न खराब होता आपण तितकं अंतर काय होऊ शकते पोहोचू शकतो व्यवस्थित, बरोबर आहे. म्हणजे मॅक्सिमम वर्क होईल. पण तेच जर तुम्ही एका स्ट्रोक मध्ये जर 10 किलोमीटर इतकं अंतर जर धावून जाता म्हटलं तर ते पॉसिबल नाही, एनर्जी खूप जास्त होईल, बरोबर आहे. म्हणून ह्याच एक्झाम्पल मध्ये तुम्ही बघू शकता की जर इरिव्हर्सिबल प्रोसेस असेल, पटकन पिस्टनवर इरिव्हर्सिबल प्रोसेस असेल तर त्याच्यामध्ये एनर्जी खूप जास्त लॉस्ट होते, बरोबर आहे. पण रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये जसं इथे आपण डिस्कस केलं, रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये स्टेप बाय स्टेप एनर्जी लॉस होते, थोडी एनर्जी लॉस होते आणि जे वर्क मिळते आपल्याला ॲक्युम्युलेटिव्ह टोटल वर्क जे मिळते आपल्याला, इंटिग्रेटेड वर्क जे मिळते ते मॅक्सिमम मिळते, बरोबर आहे. म्हणून रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये जे वर्क मिळते ते मॅक्सिमम मिळते आणि इरिव्हर्सिबल मध्ये सिंपल वर्क मिळते, बरोबर आहे. येत्या लक्षात. तर आपण आतापर्यंत काय डिस्कस केलं की आपल्याला जो फॉर्म्युला आहे W P external × डेल्टा V, हा जो फॉर्म्युला आहे याच्यामध्ये वर्क इज गव्हर्न बाय द P एक्सटर्नल, म्हणजे वर्क डन कशावर अवलंबून आहे P एक्सटर्नल वर. ते जर जास्त राहिलं तर वर्क सुद्धा जास्त होईल. वर्क जास्त होईल म्हणजे प्रेशर, इंटरनल प्रेशर म्हणजेच काय प्रेशर ऑफ द गॅस जास्त राहील, त्याच्यामुळे पिस्टनची मुवमेंट जास्त होईल, बरोबर आहे. जर एक्सटर्नल प्रेशर 0 राहिलं, पिस्टनवर प्रेशर 0 राहिलं तर फ्रीली एक्सपान्शन होईल, वर्क होणार नाही. जे कंडिशन फक्त व्हॅक्यूम मध्ये दिसून येते, म्हणजे 0 प्रेशरला वर्क होत नाही, हेही पाहिलं आपण. मग 0 पासून जसं अपोजिंग फोर्स म्हणजे P एक्सटर्नल वाढत जाईल तसं प्रेशर ऑफ द गॅस सुद्धा वाढत जाईल, म्हणजे काय म्हणा सिस्टीम सुद्धा वर्क करत राहील. जितकं जास्त P एक्सटर्नल, जितका जास्त अपोजिंग फोर्स राहील तितकं सिस्टीमचं सुद्धा मॅक्सिमम प्रेशर राहील, बरोबर आहे. पण जर समजा अपोजिंग फोर्स प्रेशर ऑफ द गॅस पेक्षा जास्त झाला, प्रेशर ऑफ द गॅस पेक्षा काय जास्त झाला, अपोजिंग फोर्स जास्त झाला, तर कॉम्प्रेशन होईल. म्हणून अपोजिंग फोर्स कॅनॉट बी ग्रेटर दॅन, अपोजिंग फोर्स म्हणजेच काय P एक्सटर्नल, अपोजिंग फोर्स म्हणजेच काय P एक्सटर्नल, हा जर जास्त झाला कोणापेक्षा प्रेशर ऑफ द गॅस पेक्षा. इथे सांगितलं आहे, इथे दाखवलेलं आहे डायग्राम मध्ये. हा P एक्सटर्नल म्हणजेच काय ते अपोजिंग फोर्स आणि प्रेशर ऑफ द गॅस म्हणजेच काय होते ड्रायव्हिंग फोर्स. अपोजिंग फोर्स जर जास्त झाला कोणापेक्षा ड्रायव्हिंग फोर्स पेक्षा, अपोजिंग फोर्स इज ग्रेटर दॅन ड्रायव्हिंग फोर्स, बरोबर आहे. म्हणजे P एक्सटर्नल इज ग्रेटर दॅन द प्रेशर ऑफ द गॅस
असं जर झालं तर पिस्टन खाली येणार म्हणजे कॉम्प्रेशन होईल आणि कॉम्प्रेशनची केस आपण इथे कन्सेप्ट ऑफ मॅक्सिमम वर्क मध्ये डिस्कस करत नाही आहे, आपण पाहत आहे एक्सपान्शन, म्हणून हे कंडिशन येऊ शकत नाही. बरोबर आहे, म्हणजे आपण ती कंडिशन नाही घेऊ शकत, आपल्याला एक्सपान्शन साठी वर्क पाहिजे. बरोबर आहे, म्हणून जर समजा हे ग्रेटर नाही होऊ शकत पण मॅक्सिमम व्हॅल्यूला रीच करू शकते. जर ड्रायव्हिंग फोर्स 10 न्यूटन असेल हे जास्तीत जास्त किती होऊ शकते 99.99 इतकं होऊ शकते, म्हणजे ही झाली याची मॅक्सिमम व्हॅल्यू. इट कॅन रीच टू इट्स मॅक्सिमम व्हॅल्यू. आणि मॅक्सिमम व्हॅल्यूला जर रीच करत असेल तर प्रेशर ऑफ द गॅस सुद्धा मॅक्सिमम होईल, म्हणजे सिस्टीम सुद्धा मॅक्सिमम वर्क करेल, यालाच आपण मॅक्सिमम वर्क म्हणतो. मॅक्सिमम वर्क इथे रिव्हर्सिबल का म्हणतात तर 10 न्यूटन आणि 9.9 न्यूटन यांचा जर विचार केला तर खूप छोटासा डिफरन्स आहे यांच्यामध्ये, व्हेरी स्मॉल डिफरन्स आहे, विच कॅन बी ओव्हरकम ॲट एनी पॉइंट अँड देअरफॉर द प्रोसेस कॅन बी रिव्हर्स ॲट एनी पॉइंट. होत नाही पण असं कन्सिडर केलं जाते की कोणत्याही क्षणाला प्रोसेस काय होऊ शकते, रिव्हर्स होऊ शकते, म्हणजे एक्सपान्शनचं कॉम्प्रेशन आणि कॉम्प्रेशनचं एक्सपान्शन होऊ शकते, म्हणजेच प्रोसेस रिव्हर्स होऊ शकते. तर रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये असं म्हणू आपण की मॅक्सिमम वर्क होते. हाच कन्सेप्ट आहे मॅक्सिमम वर्कचा रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये. बरोबर आहे, तर हे पाहिलं आपण इथं लक्षात या हे जे फॉर्म्युला आहे आपण पी एक्सटर्नलची व्हॅल्यू टी मायनस डी पी ठेवली आणि हे वर्क मॅक्सिमम होण्यासाठी याची व्हॅल्यू 0 पेक्षा थोडी जास्त असली पाहिजे पण खूप जास्त नाही पाहिजे, 0 सुद्धा असायला नको, 0 असेल तर पिस्टन मूव्ह होणार नाही, इक्विलिब्रियम स्टेज येईल, पण 0 पेक्षा जास्त म्हणजे 1 or 2 जर असली म्हणजे स्मॉलेस्ट जर असली तर वर्क काय ते मॅक्सिमम येते. आपण इथे पाहिलं होतं मॅक्सिमम येते. बरोबर आहे, तर अशा प्रकारे जेव्हाही चेंज होणार द मॅक्सिमम वर्क इज ऑब्टेन फ्रॉम द चेंज विच इज थर्मोडायनॅमिकली रिव्हर्सिबल. म्हणजे जर समजा मॅक्सिमम वर्क करायचा आहे तर थर्मोडायनॅमिकली जो चेंज होणार तो रिव्हर्सिबल असला पाहिजे, म्हणजे हा जो डिफरन्स आहे तो स्मॉलेस्ट असला पाहिजे, डेल्टा पी चा डिफरन्स स्मॉलेस्ट असला पाहिजे आणि प्रोसेस कोणत्याही क्षणाला कोणत्याही मोमेंटला कोणत्याही पॉइंटला रिव्हर्स होऊ शकली पाहिजे. तर थोडं जर आपण रिव्हर्स करत गेलो, प्रोसेस जर रिव्हर्स करत गेलो तर मॅक्सिमम वर्क होईल, म्हणजे इंटिग्रेटेड वर्क आपल्याला मॅक्सिमम मिळेल. तसं एक्झाम्पल पाहिलं आपण की जर समजा आपल्याला 10 किलोमीटर इतकं अंतर जर समजा धावायचं आहे एका दिवसात, तर एका स्ट्रोकमध्ये जर तुम्ही धावले वर्क होईल, नो प्रॉब्लेम, वर्क होईल, तुम्ही पोहोचा. पण तितक्या अंतरावर जर समजा आपण धावतच गेलो एकसारखं तर आपली जे बॉडी कंडिशन नाही ते व्यवस्थित राहणार नाही, खूप जास्त डिहायड्रेशन होईल, म्हणजे एनर्जी लॉस होईल, म्हणजे सिस्टीमचा लॉस होईल. बरोबर आहे, मॅक्सिमम वर्क नाही होणार, होऊ शकते आपण तिथपर्यंत पोहोचेल किंवा त्याच्या जवळपास जाऊन आपण थांबून जाणार. पण जर प्रोसेस रिव्हर्सिबल आहे म्हणजेच पण थोड्या वेळाने वर्क करत गेलो, म्हणजे थोडंसं धावलो, थांबलो, बसलो, अजून थोडंसं बरं वाटलं आपण अजून थोड्या वेळ अंतरावर गेलो, म्हणजे थोड्या वेळाने जर समजा आपण असं वर्क करत गेलो तर त्याचं जे ॲक्युम्युलेशन आहे त्याचं जे इंटिग्रेशन आहे ते मॅक्सिमम मिळेल. अंडरस्टूड. अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल जर समजा आपल्याला एखादी मोठा जर एखादी ट्री आहे, एखादं झाड आहे, ते जर चढून जायचं असेल, नारळासारखं जे उंच झाड असते ते चढून जायचं असेल तर त्यावेळेस हा कन्सेप्ट येते, म्हणजे थोडंसं चढलं की ते झाड सॉफ्ट असल्यामुळे खाली घसरते. बरोबर आहे, पण अजून परत थोडंसं चढायचं, अजून थोडंसं खाली घसरेल, अजून थोडंसं वर जायचं, असं थोडं करता आपण त्या झाडाच्या टोकापर्यंत चढतो, याला म्हणतो रिव्हर्सिबल. खाली येणे वर जाणे, खाली येणे वर जाणे, खाली येणे वर जाणे, कॉम्प्रेशन एक्सपान्शन करता मॅक्सिमम वर्क होते आणि एनर्जी जास्त लॉस होत नाही. अंडरस्टूड. सो थँक्यू सो मच. आय होप यू अंडरस्टूड दिस टॉपिक. थँक्यू सो मच.